आजच्या या व्हिडिओमध्ये आपण डर्मेटोग्राफिक मल्टिपल इंटेलिजन्स टेस्ट DMIT याबद्दल जाणून घेऊया व ती टेस्ट का महत्त्वाची आहे हे समजून घेऊया. DMIT किंवा याला DIIT असेही आपण म्हणतो. इट्स अ डर्मेटोग्राफिक मल्टिपल इंटेलिजन्स टेस्ट किंवा डर्मेटोग्राफिक इनेट इंटेलिजन्स टेस्ट. डर्मा म्हणजे स्किन व ग्राफिक म्हणजे त्यावरचं डिझाईन. प्रत्येक चाइल्ड हे युनिक असतं आणि प्रत्येकाच्या फिंगरवर एक विशिष्ट प्रकारचे ठसे असतात. या ठशांचा आधार घेऊन ही टेस्ट केली जाते. ही टेस्ट आता कोणी करावी आणि कोणासाठी असते हे आता आपण जाणून घेऊया. तर ही टेस्ट आधी का करावी हे आपण बघूया. प्रत्येक चाइल्ड किंवा प्रत्येक व्यक्ती हे काहीतरी युनिक ॲबिलिटी ते काहीतरी उपजत क्षमता घेऊन आलेली असते, गॉड गिफ्टेड असते आणि त्याचा जर आपल्याला वेळीत उपयोग झाला किंवा माहिती झाली तर आपण नक्की त्याच्यावर काम करून त्याला त्या क्षेत्रामध्ये नक्की सक्सेसफुल करू शकतो किंवा त्याला मदत होऊ शकते. यासाठी ही टेस्ट 3+ म्हणजे वयाच्या 3ऱ्या वर्षापासून ते 100 वर्षापर्यंत सुद्धा आपण ही टेस्ट करू शकतो. तर ही टेस्ट कुणासाठी असेल तर पहिले टॉडलर जे लहान मुलं असते त्या वयात जर केली तर पॅरेंटिंगसाठी त्याचा निश्चित उपयोग होतो. त्यांना तसं आपल्याला नर्चरिंगमध्ये घडवता येतं. नर्चरिंगमध्ये डेफिनेटली याचा रिझल्ट खूप छान येतो. त्याच्यानंतर टीनेजरसाठी ह्या मुलांना सेल्फ मॅनेजमेंट सिस्टीमचा खूप उपयोग होतो. स्टुडंटला सुद्धा करिअर सिलेक्शनसाठी याचा उपयोग होतो. त्यानंतर प्रोफेशनल लोकांना हे करिअर मॅनेजमेंटसाठी त्याचा उपयोग होतो. अँड देन कॉर्पोरेटमध्ये राईट पर्सन फॉर राईट जॉब यासाठी याचा निश्चित उपयोग होऊ शकतो. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल आपले धन्यवाद. आमच्या या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आपल्या जर काही सूचना असतील, काही कमेंट्स असतील तर खाली दिलेल्या कमेंट्स बॉक्समध्ये नक्की त्या आम्हाला कळवा. आपल्याला आपल्या सोसायटीमध्ये, शाळेमध्ये जर करिअर गायडन्सवर स्टडी स्किल सेमिनार घ्यायचे असतील किंवा पॅरेंटिंगवर काही सेमिनार घ्यायचे असेल तर आम्हाला नक्की खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.